मस्त एक अध्यक्षीय भाषण हे उभं राहून वगैरे काही उपचार पाळून असं व्हायला पाहिजे मला माहिती आहे, पण आजचा सोहळा इतका कौटुंबिक आहे, इतका अनौपचारिक आहे की मी उभं राहून भाषण वगैरे करायला लागलो तर तेवढाच एक उपचार काहीतरी चमत्कारिक वाटेल। म्हणून मी असं ठरवलं की चार मित्रांच्या बरोबर बसल्यानंतर जसं आम्ही बोलू गोविंदाबद्दल तसंच मी आपल्याशी आज बोलणार आहे। गोविंदा पटोरेंचा उल्लेख गोविंद राव वगैरे करताना मला ते काही बरोबर वाटत नाही। त्याचं कारण गेली 40-50 वर्ष आमच्या लहानपणापासून आम्ही एकमेकांना ओळखतो आहोत, त्या वयामध्ये कधी पुढे आपल्याला कोणी पुरुषोत्तम राव म्हणेल किंवा गोविंदराव म्हणेल असं वाटलेलं नव्हतं, त्यामुळे त्यावेळेला जे वाटलं होतं ते आज सगळ्यात तसंच एकमेकाबद्दल वाटतंय हे जर मला सिद्ध करत असेल तर आमचा गोविंदाच म्हटलं पाहिजे। पण मला सांगायला आनंद होतो की गोविंदाला आमच्या संगीत क्षेत्रातले सगळे लोक आमचा गोविंदा असंच म्हणतात। अनेक भूषणं मिळतात, अनेक पदव्या जीवनामध्ये मिळतात, पण आमचा अमुक अमुक असा एकेरी उल्लेख मिळवायला फार मोठं तप करावं लागतं। मराठी रंगभूमीची तर परंपराच आहे की आमचे सगळ्यात जे श्रेष्ठ मोठे नट त्यांना आम्ही एकेरी नावानेच नेहमी बोलत आलेलो आहोत। छोटा गंधर्वांना कोणी ते छोटा गंधर्व म्हणतच नाही, अरे तो छोटा गंधर्व आपला गायला, त्याच्यामध्ये एक आपला जो असतो तो ह्या एकेरीवरती चांगल्या अर्थाने यायला प्रवृत्त करत असतो। तसंच गोविंदाचं आहे, मला स्वतःला आजच्या कार्यक्रमाला बोलवलं याचा विशेष आनंद होतोय। तसं म्हणजे मला अध्यक्ष म्हणून बोलवल्याबद्दल बहुमान वाटला वगैरे असं वाटायचे दिवस गेलेले आहेत, मी होऊनही तितका अध्यक्ष होत चाललेलो आहे, त्यामुळे पुष्कळ लोक विचारतात हल्ली काय करतात अध्यक्षपदाची भाषण एवढं सांग। पण आज मी इथे आलो तर मी अध्यक्ष म्हणून आलो नाही, मला इतकी वर्ष ज्याची मी वाट पाहत होतो त्याचं आमंत्रण मला आज आलं, मला पेटीवाला म्हणून आज बोलवलं याचं मला सगळ्यात बरं। तुम्हाला काय सांगू, मी पेटी वाजवतोय लोकांना ठाऊकच, अरे त्याच्यात लोकांचं किती भाग्य हा भाग निरा, परंतु मला काय वाटत असेल याची कोणी कधी कल्पना केली आहे का? एका ग्रस्ताला मी माझी कॅसेट दाखवली पेटीची आणि ती ऐकल्यानंतर तो म्हणाला म्हणजे तुम्ही पेटी वाजवतो वाटतं, म्हणजे एखाद्या बाईने आपलं मूल दाखवावं माझं बाबा बघा हा म्हणून किंवा माझी बेबी बघा म्हणून, आणि त्याने म्हणा म्हणजे आपलं लग्न झालं वाटतं, असं विचारण्यासारखं आहे। पण आज मला इथे बोलायला त्याबरोबर एक माझी गोची मात्र करून ठेवलेली आहे तीही मला माहिती आहे, म्हणजे गोविंदाबरोबर जुगलबंदी असं केल्यामुळे मात्र मला धास्ती वाटायला लागलेली आहे। मी आतापर्यंत भीतीने पोटात गोळा येतो हे ऐकलेलं होतं, पण बोटात गोळा येतो हे मला आज लक्षात आलं। गोविंदाबरोबर पेटी वाजवायची म्हणजे उगीच बिरजू महाराजांच्या बरोबर थोडी चार पावलं नाचाची टाकून दाखव असं म्हणणार काय, तसे खूप नाचलो असल्या म्हणून बिरजू महाराजाबरोबर नाचायचं। गोविंदाची पेटी ही वाजत नाही, बोलते। गोविंदा बोटानी गातो म्हणून तो आपल्या जवळचा वाटतो आपल्याला। आमचे वसंतराव देशपांडे पेटीवाल्यांचे दोन भाग करत असत। वसंतरावांची खास शैली सांगायचं, अरे आमकाम काना तो पेटाड्या आहे म्हणजे वाटाड्यासारखा, म्हणजे नुसत्या त्या निसर्गात कुठलाही रस नाही, तर हा रस्ता असा जातो तो रस्ता तसा जातो सांगणारा वाटाडा असतो ना तसला, आणि दुसरे पेटी वाजवणारे असतात। पेटाडा असतो तो नुसता पट्टीला पट्टी दाबत बसलेला असतो तिथं, त्यामुळे स्वतः आपण पट्टीचे वाजवणारे आहोत असाही त्याचा गैरसमज होत असेल तो सोडून द्या, परंतु गोविंदा जे वाजवतो त्याच्यामध्ये ते गाणं आपल्याला ऐकू येत असतं। मला सगळ्यात लहानपणी मी सुद्धा पेटीकडे का वळलो त्याची मला अजून आठवण आहे की एका कीर्तनाला गेलो होतो। लहानपणी सगळ्यात आनंदाचा भाग संगीत नृत्य नाटक सगळं बघायचं आणि कीर्तन हाच होता। तर कीर्तनाला तिथे बसलो असताना कीर्तनकारांनी न धरी शस्त्र करी मी असं काहीतरी म्हटलं, रथचक्र उद्धरूधे, आणि त्या पेटीवाल्यांनी पेटीत ते जे वाजवलं त्याच्यात मला रथचक्र उद्धरूधे ऐकायला आलं, टटा टटा असं नाही ऐकवलं। त्या वाद्याने त्या क्षणी मला मोहन काढलं आणि एक मोठा मंत्र सांगितला की भारतीय संगीताचं वैशिष्ट्य असं आहे की वाद्यांनी गावं आणि गळ्यांनी वीणा वाजवावी। वाद्य बोललं तर ते वाद्य आपलं वाद्य पण सिद्ध करतं, किंबहुना भारतीय संगीताची सुरुवातच ही वाद्यापासून आहे। आद महादेव बीण बजाय, बीणापासून आपली सुरुवात झालेली आहे, आणि जुन्या शास्त्रकारांनी आपल्या ह्या देहाला शरीर वीणा असं म्हटलेलं आहे। ज्या वेळेला गवई गातो त्यावेळेला शरीर वीणा वाजली तर ते गाणं गाण्यासारखं वाटतं। आपण चांगलं गाणं झालं म्हणताना असं म्हणतो ना की काय वाटत होतं, वीणा चालली असं वाटत होतं, सतार चालली असं वाटत होतं, आणि ज्या वेळेला गोविंदा पेटी वाजवतो त्यावेळी आपण म्हणतो अरे शब्द ऐकू येत होते।
आणि महाराष्ट्राला त्या साथीच्या मध्ये शब्दन शब्द ऐकायची नाटकाने इतकी सुंदर सवय लागलेली आहे लावलेली आहे की तशी पेटी न वाजवणारे लोक हे बाजा वाजवतात आणि म्हणून ज्यांनी ती पेटी ऐकली नाही असे मूर्ख लोक रेडिओवर पेटी बंद करतात याचं कारण आहे त्यांनी पेटी ऐकलीच नाही त्याला ते काय करणार त्यांनी बाजेच ऐकले आमच्या सुदैवाने आमच्या महाराष्ट्रामध्ये असा एक गोविंदराव झाला की त्यांनी अशा 50 गोविंदरावांना स्फूर्ती दिली की अरे हे वाद्य सुद्धा किती मोठं आहे ते पहा आतापर्यंत कोपऱ्यात असलेलं वाद्य गोविंदरावांनी गवळ्याच्या बैठकीमध्ये मध्यावर आणून ठेवलं गोविंदराव टेंब्यांनी त्या गोविंदराव टेंब्यांची आठवणच नाही की जणू काय त्यांच्याकडे अनेक वर्ष ज्याचं शिक्षण झालंय असं वाटावं असं वाजवणं आमच्या गोविंदाचं आहे मला सांगायला अतिशय आनंद होतो की गोविंद हा कुणाकडेही शिकला नाही म्हणूनच तो इतकं चांगलं वाजवतो कारण जे शिकलेले लोक पाहिले त्यांची आणि त्यांच्या गुरुची यापैकी कोणाची कीव अधिक करावी हे कळत नाही म्हणजे आज गाणं आहे त्यांच्याबद्दल असं माझं म्हणणं नाहीये ते सगळे थोर लोक आहेत त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही परंतु न शिकल्याचं कारण काय की आमच्याकडे सगळ्यात जास्त शिक्षण कोणाचं झालं एकलव्याचं झालं ज्याने मनाने गुरु वारला सगळ्यात मोठा शिष्य कोण आमचा एकलव्य की ज्याला गुरुचं नाव सुद्धा सांगता येत नव्हतं गुरुची भेटही झालेली नव्हती पण मनाने त्यांनी एक गुरु वरला होता त्यांनी मनाने गुरु वरला नव्हता त्यांनी मनाने वरलं होतं ते धनुष्यबाण धनुष्यबाण एकदा मनाने वरल्यानंतर त्या धनुष्यबाणाचं काय कार्य आहे त्या धनुष्यबाणाची गोडी कशी हे ताकद कशात आहे हे सगळं त्याला उमलायला लागलं गोविंदा वयाच्या 8व्या 9व्या वर्षी पेटी वाजवायला लागला गुहागर सारख्या लहान गावामध्ये त्याला असं काय वाटलं कुठला क्षण त्याच्या आयुष्यात आला मला सांगता येत नाही पण जो आला त्या क्षणाने त्याचंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या रसिकांचं भाग्य उदयाला आलं असं मी म्हणेन एक उत्कृष्ट पेटी आपल्याला ऐकायला मिळाली गोविंदाच्या पेटीबद्दल मी काय सांगू आज अनेक पेटीवाले इथे आलेले आहेत मोठ्या प्रेमाने महाराष्ट्रामध्ये गोविंदराव टेंब्यांनी हे वाद्य प्रतिष्ठेला नेऊन पोहोचवलं ह्या वाद्यामध्ये ख्याल वाजवता येतो ख्याल गायल्यासारखा वाटतो हे त्यांनी दाखवून दिलं त्याच्यापूर्वी साथीचं एक वाद्य बाजूला टाकलेलं अशा रीतीनेच ते होतं गोविंदरावांनी त्या वाद्याला मोठेपणा दिला असा मोठेपणा ज्याप्रमाणे सनईला बिस्मिल्लानी दिला नाही तर सनई देवळाच्या कोपऱ्यात कुठे वाजायची कुठून वाजते माहिती सुद्धा नसायचं कोकिळा कुठून गाते ते दिसत नाही ऐकू येतं तसं सनईवाला कुठेतरी वाजवायचं ते ऐकू यायचं किंवा लग्नामध्ये सनईवाल्याने वाजवायचं आणि बरोबर सावधान तर देवलग्न म्हटल्यानंतर ती तोंडात सनई घालून तयार राहायचं वगैरे इतकी त्याची ड्रिल ही लोकांना माहिती होती त्याच्याकडे शांत चित्ताने कोणी सनई ऐकत बसलाय असं काही दृश्य आपल्या लग्नात दिसायचं नाही चांगली वाजवून सुद्धा ते उपेक्षित राहिले त्या सनई या वाद्याला जशी प्रतिष्ठा जसं स्थान किंवा त्याचं शक्ती कशामध्ये आहे हे बिस्मिल्लानी दाखवलं त्याप्रमाणे गोविंदराव टेंब्यांनी महाराष्ट्रामध्ये पेटी म्हणजे काय आहे हे लोकांना दाखवून दिलं याचा अर्थ त्यांच्या आधीचे लोक वाईट वाजवत होते कमी होते असं नाही परंतु एक ऐतिहासिक क्षण असतो की ज्या वेळेला ते कार्य कोणाच्या तरी हातून घडत असतं असं कार्य त्यांच्या हातून घडलं म्हणून त्यांनी नाहीतर पेटी हे साथीचं वाद्य आणि अजूनही साथीदार या माणसाबद्दल जितक्या गौरवाने बोलायला पाहिजे असं काही बोललं जातच असं नाही म्हणजे मुके आंधळे पांगळे आणि थोटे या दुर्बलांच्या यादीमध्ये आंधळे जसे दुसऱ्या दर्जाचे अधिकारी तसे गवळी वाजवणारे तबलजी पेटीवाले याच्यात पेटीवाले आम्ही दुय्यम दर्जाचे अधिकारी असंच होतं याचे सुद्धा काही विचित्र अनुभव येतात मला एक अत्यंत करुण असा अनुभव आलेला होता आमच्या वसंताबरोबरच मी पेटीवाला म्हणून दौऱ्यावरती जात होतो एकेकाळी नागपूरजवळच्या एका लहानशा गावात गेलो तर नागपूरबद्दल मला काही बोलायचं नाही गोखल्यांसारखी माणसं असताना मी कसं काही बोलणं शक्य नाही पण वस्तुस्थिती आहे त्याच्या जवळच्या एका तालुक्याच्या गावाला आम्ही वसंताचं गाणं होतं वसंताचं गाणं होतं तो माझ्या मागल्या गाडीने येणार होता मी आधीच्या गाडीने गेलो त्यांना पु ल देशपांडे येणार आहे तो काही सांगितलेलं होतं त्यावेळेला माझा लेखक म्हणून दुर्लौकिक बराच वाढलेलाही होता त्यामुळे पु ल देशपांडे येणार आहेत का असं सगळं त्यांच्या चेहऱ्यावर असायचं मी त्या स्टेशनवर उतरलो उतरलो 5-6 माणसं पाहुण्यांना घ्यायला आली होती आता सराईत डोळ्यांना संस्थेचा चिटणीस कोण असतो हे चटकन लक्षात येतं प्लॅटफॉर्म तिकीट न करता शिरलेला मनुष्य जसा दिसावा तसा तो प्लॅटफॉर्मवर दिसत असतो आणि तो ओळखता येतो आपल्याला हा संस्थेचा चिटणीस क्वचित प्रसंगी त्याच्याकडे एक गुरुवारी दत्तालाच घ्यायला योग्य अशा प्रकारचं हाराचं पुडकं असतं त्याच्यामध्ये त्या हारापेक्षा कागद अधिक असतात ते सोडवत सोडवत वगैरे हे सगळं मला पाठ झालेलं होतं त्यामुळे त्यांना मी ताबडतोब ओळखलं ओळखल्यानंतर ते पुढे आले आणि म्हणाले ते पु ल देशपांडे यायचे होते ना या गाडीला
मी ओळखलं गडबड आहे. म्हटलं काही कल्पना नाही बा. म्हटलं मी वसंतरावांच्या बरोबर आले. आपण कोण? मी म्हटलं त्यांचा पेटीवाला. असं होय म्हणजे माणसाच्या चेहऱ्यावर निराशा किती दिसू शकते याचा जर मला कोणी अभिनय करायला लावला तर तो आठवून मी परत करत असतो. आज असं होय म्हणून बाहेर यांना घेऊन जा. त्याप्रमाणे आम्हाला कोणतरी त्याच्यातला घेऊन गेला. मोठा बंगला होता जुन्या पद्धतीचा, त्याच्या ओसरीवरती इथे टाका म्हणाले तुमचं का असे. मी आपला तिथे उपेक्षित अवस्थेमध्ये दुसऱ्या गाडीने वसंतराव यांना म्हटलं. वसंतराव आले त्यांनी विचारलं पीएल आला की नाही. तर नाही आले. मग आधीच्या गाडीने कोणी आले नाही, तुमचा पेटीवाला आलाय म्हणून. वसंतराव चला त्यांनी ओळखलं मी काहीतरी या लोकांची तंगडी ओढलेली आहे. आ हो बरं जाऊ देऊ. आणि मग तिथे आम्ही गेलो तिथे पेटीचे. आणि शेवटी गाणं सुरू व्हायच्या अगोदर जेव्हा फारच झालं, अजून फुलं आली नाहीत, काय झालं, एखादा येणारा पाहुणा आला म्हणून म्हटलं आता ह्यांना जास्त धपाधप करायला लावणं काही अर्थ नाही. म्हटलं माफ करा, तुमची हरकत नसेल तर मीच पु ल देशपांडे. तेही काय त्यांना तितकंसं खरं वाटत नव्हतं. कारण पु ल देशपांडे पेटीची साथ करणं इतकं हलकं काम कसं करतील असंही त्यांना कदाचित वाटलं असेल. कारण जरा ते रईस वगैरे असे लोक होते. बैठकीला आम्ही बसलो होतो त्यामुळे रुजामे घातलेले मोठे छान असं वातावरण गजरे बिजरे सगळं होतं. असे सगळे लोक बसले होते आणि फक्त तिथे उणीव होती ती श्रोत्याची. वसंतरावांची पहिली 15-20 मिनिटं गेली एकाही समेला दाद नाही कुठे काय नाही. पण वसंतरावांचे तसे खंबीर होते त्याने भैया रियाज करून घेऊया आपण. आम्ही रियाज करायला सर्व काही घेतला त्याने. पण ते चालू असताना एक दरवाज्यातून असा आवाज ऐकत होता. वा वा क्या बात आहे बहुत अच्छे. मी तुम्हाला खरं सांगतो पाण्याचा झरा दिसावा ताणलेला तसं तो वा वा वगैरे मला वाटायला लागला त्या. कारण बाकीचे म्हणजे असे बस एखाद्या फोटोग्राफरने असा फोटो घेतला असता तर शोकसभेचा ठराव ऐकताना असे खाली मथळे जायला काय हरकत नव्हती. असे ते बसलेले होते. काय करावं कळत मी हैराण होत होतो. वसंतराव अजिबात हैराण होत नव्हतं. वा वा वगैरे सुरू झालं तर कोपऱ्यात एक बिचारा मनुष्य आंग मोडून बसला होता. आणि मी म्हटलं आप आई म्हटलं. मग मी निरखून पाहिलं ज्या टांगेवाल्यांनी मला आणलं होतं त्या बंगल्यात तो टांगेवाला होता. परमेश्वरांनी गाणं ऐकण्याचं बीज त्याच्या कानामध्ये ठेवलेलं होतं आणि ह्या लोकांना काहीही ठेवलेलं नव्हतं. निसर्ग असे चमत्कार किती करतो. शेवटी त्याला पुढे बसवलं आणि रात्रभर त्या एका माणसासाठी आम्ही गाजलो आणि वाजवलो. हा चमत्कार भारतीय संगीतातच होऊ शकतो. कधी तुम्हाला कुठे काय मिळेल हे सांगता येत नाही. गुहागर सारख्या गावी कोकणात इतर माणसं काय वसतात इतर रीतीने होत असताना गोविंदा पेटी इतकी चांगली वाजवणारा कसा झाला हे कोडं कोणालाही सुटणं शक्य नाही. ही ओढ का लागते हे काहीही कोणालाही कळलेलं नाहीये. म्हणून मी नेहमी म्हणतो की गाण्याला नुसती ट्युशन असून चालत नाही, इंट्युशन लागतं. ट्युशन पाहिजे परंतु आतला असं झरा मूळकाची खरा असल्याशिवाय गाता येत नाही. गाण्याच्या पदव्या मिळतील, अलंकार अमुक तमुक ते सगळं होता येईल, फक्त गवई होता येणार नाही असं नाही चालणार. त्याला आतून ते मिळालं आणि ते आतून अंतःकरणात मिळालं म्हणून ते बोटाने निघालं. पेटीवाला हा बोटाने पेटी वाजवतो ही जी समजूत आहे ही अगदी चूक आहे. सगळं साहित्य हाताने निर्माण झालं असं म्हणण्यापैकी असं नाही निर्माण. पेटी ही मनानेच तयार आतच वाजत राहावी लागते. आत नुसती वाजत राहावी लागत नाही, आत गाणं असावं लागतं. आणि म्हणून मला नेहमी वाटतं की वाद्यकार हा वाद्यातून गात असणारा मनुष्य असतो. आज जर ह्याच्या नचसुंदरी करगोपा गाणं फुललेलं नसलं तर तो पेटी वाजवताना नुसतं टटटा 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 एवढंच वाजेल त्याच्यातला. हा गवई आहे, आतून गवई आहे, म्हणून त्याच्या बोटातून तो पेटीचे स्वर तुम्हाला गवयासारखे दाखवत असतो. हे त्याचं मोठं स्थान आहे. या पेटीवरती असंख्य अशा प्रकारचे आरोप केले गेलेले आहेत. हे अपूर्ण वाद्य आहे वगैरे. अपूर्ण आहे, या जगामध्ये पूर्ण असं काहीच नाहीये तसं बघायला गेलं तर. तशी सगळीच बरीच सगळीच वाद्य आपापल्या परीने अपूर्णच आहेत. असं एकही वाद्य नाही की ज्याच्यामध्ये सगळी अंग आमच्या भारतीय संगीताची अगदी तंतोतंत जशी हवी तशी येतात. परंतु स्वरवाद्यामधून व्यंजन वाजतंय असं दाखवणं ही त्या कलावंताची किमया असते. आम्हाला मी मगाशी सांगितलं त्याचा अनुभव आहे. मला आता ही गाणं ऐकताना एकदम आठवलं की आम्ही बालगंधर्वांची नाटकं बघायला जात होतो. आमच्या दोघांचं तसं बघायला गेलं तर घराणं एकच आहे की एकलव्यासारखे आम्ही बालगंधर्व घराण्याचे दोघे जण शागिर्द आहोत. हा मोठा शागिर्द आहे, मी त्यामुळे अत्यंत छोटा आणि नालायक शागिर्द आहे ते सोडून द्या. परंतु एकाच गुरुला आम्ही स्मरून वाजवायला बसत असतो तर त्यांच्या गाण्याला आम्हाला इतर काही कळू दे
परंतु एक गोष्ट मोठी कळली म्हणजे ऑर्गन सारंगी आणि तबला याच्यातून नुसते स्वरच येत नाहीत तर व्यंजन सुद्धा येतात हे त्यावेळी कळलं. नारायणला ज्यावेळी गायचे आणि सुभग शुभ पदाला म्हणायचे त्यावेळेला कादर बक्षक केशवराव कांबळे आणि थिरकवा हे तिघे जण एकत्र येऊन ते सुभग शुभ पदालाची जागा परत जेव्हा घ्यायची त्या पीठात बसलेला आम्हाला सुभग शुभ पदाला हे शब्द ऐकू येत असत याला साथ म्हणायचं. ती पूरक साथ असायची. साथ ह्याचा अर्थ नुसता अनुसरण तो अनुचर नसतो गवयाचा तो गवयाचा सहचर सुद्धा असतो. त्याला गवयाच्या बरोबरही जावं लागतं गवयाच्या मागूनही जावं लागतं गवयाला पूरक असं वाजवत जावं लागतं. साथीदाराला फार दुखवण्यामध्ये अर्थ नसतो तो गाण्याचं काय वांगं करून टाकेल सांगता येते. कधी कधी अजाणतेपणाने सुद्धा करून टाकतो. मला एक साथीदार आठवतोय गाण्यातला अशा वेळी सांगायची गोष्ट मला कळत नाही परंतु सांगतो आता. एका गाण्याला गेलो होतो कारण या दुःखद आठवणी आणि बिचारा गायक पगलागन दे गात मारतो. आता त्या पेटीवर त्याविषयी काय झालं होतं कळतो तो बिचारा पगलागन दे अशी निषादावरती सुंदर सम दाखवत होता आणि पेटीवरला दे टा कोणतो सामू सज्जा होता. आम्हाला शेवटी अस्वस्थ व्हायला लागलं गुदमरायला लागलं तो निषाद दाखवता ना टा असं सारखं दाखवायला लागला. शेवटी केशवराव मुळे मैफिलावर बसले होते ते असे तुडत तुडत त्याच्यापर्यंत गेले त्याचं बोट धरलं निषादाची पट्टी ही म्हणाले ही दाबा म्हणाले मगासपासून ऐकतो डोक्याला त्रास झालेला आहे. तर तो जो सहचर असतो गाण्यातला साथीदार असतो तो गाण्याची नुसती नक्कल करतो असं समजू नका. सुराला सूर देणं हे साथीदाराचं काम नाही आहे. सूर कुठल्या अंदाजाने लावलेला आहे सुराचं वजन काय आहे सूर कुठल्या रिलेशनशिपने ते दाखवलेलं आहे सूर हा मध्यमाश्रयी आहे का गंधराचा आश्रय घेऊन वर चढलेला आहे हे सगळं त्याला जेव्हा कळत असतं आणि एकाच गवयाच्या बाबतीत नव्हे नाना तऱ्हेच्या गवयाच्या बाबतीत त्याला जेव्हा कळत असतं त्यावेळेला तो खरा साथीदार होतो. आणि गोविंद आमचा तसा साथीदार आहे. गोविंद उद्या आग्रेवाल्यांच्या बरोबर बसला तर आग्रेवाल्यांच्या जातीने कसं जायचं जयपूरवाल्यांच्या बरोबर बसला तर त्यांच्या जातीने कसं जायचं मानिनी बरोबर असला तर टप्प्याच्या अंगाने कसं जायचं आणि नाट्यसंगीत वाजवताना नवा नट असला तर त्याला पूरक काय वाजायचं आणि तरबेज नट असला तर त्याला अधिक चांगलं वाटेल असं काय वाजायचं या सगळ्या खुब्या ह्या गोविंदाला माहिती आहेत. याचं कारण आहे त्यांनी या वाद्यावर अतोनात प्रेम केलेलं आहे त्याच्याशिवाय ते येत नाही. गोविंदाला आज इथे असा बसलेला पाहून मला एक अतिशय आनंद झाला. पुष्कळ दिवस मनात होतो की हा नेहमी प्रेक्षकांकडे पाठ करूनच बसलेला असतो जणू काय धूत आपण मानत नाही असं करून पाठ करून इथे वाजवत असत. आजचा प्रसंग चांगला आला की त्याला सामने सामने असं एकदा प्रेक्षकांच्या पुढे आलं. मगाशी त्याला मी आवरत होतो मालिनी बाई गायला लागल्यानंतर तो चुरू करायला लागला म्हणजे तू उठून जाऊन बशीर पेटीवर तसं नाही आज नाही आज तुझ्या गौरवाचा समारंभ आहे असं सांगितलं. तर ही सगळी गायकी सगळ्या अंदाजाची गायकी त्याला माहिती आहे म्हणून तो पेटीची साथ करताना गवयाचंच गाणं पुढे गेलं असं वाटतं. पुष्कळशी पेटीवाले काय करतात किंवा साथीदार काय करतात की मुझे भी गिन लो असं म्हणून वाजवायला लागतं. म्हणजे गवई तिथे गंधारापर्यंत जेमतेम कामगत करत असताना हे वरच्या शरीराला लागून बिगून हिंडून येत असतात. मग त्याचा बट्टा बोल सगळा त्याने जी काही स्कीम केलेली असते गाणं मांडण्याची याच्यातला गोविंद असला अतिक्रमण कधीही करत नाही वाजवतो काही चांगले पेटीवाले असं अतिक्रमण करत नाही. याचं कारण आहे आपल्याकडे तशी खरोखरच उत्तम पेटीवाल्यांची महाराष्ट्राने अभिमान बाळगावा अशी परंपरा झालेली आहे. आजच्या प्रसंगी मला मी ऐकलेल्या कितीतरी चांगल्या पेटीवाल्यांची आठवण येते. मी आपल्याला सांगतो केशवराव कांबळ्यांच्या पासून जुन्या काळातले मी पेटीवाले ऑर्गनवाले ऐकलेले आहेत. प्रत्येक आपापली खासियत घेऊन आलेला होता प्रत्येक मैफिल सुंदर कशी होईल याचा प्रयत्न करणार होता. आज मला पेटीवरून गाणारा दुसरा मनुष्य आठवतो म्हणजे आमचा मधु पेडणेकर. काय असामान्य पेटी वाजवायचा वाजवायला लागला की असं वाटायचं कोणतरी गात राहिलेलं आहे. अण्णासाहेब माईंकर वाजवायचे त्याच्यानंतर गुंडोपन वालावकर पेटी वाजवायचे असे कितीतरी म्हणजे मी एखाद्याचं नाव घेतलं नाही तर ते यादी माझी मी म्हणायला लागलो तर मला वाटतं तासभर मी ही यादी म्हणेन. इतके चांगले चांगले पेटीवाले एक मनुष्य किती लोकांना स्फूर्ती देऊन जातो बघा. एक गोविंदराव टेंबे आमच्याकडे झाल्याबरोबर सगळ्या लोकांना स्फूर्ती मिळाली आणि तसं बघायला गेलं तर हे आमचं गरिबाचं वाद्य आहे. पेटी हे गरिबाचं वाद्य सगळी मुलं आम्ही मोठं वाद्य जे असतं ते वाद्य घ्यायची सुद्धा ऐपत असावी लागते अशी परिस्थिती. मला आठवत आहे माझं पेटीवादनाचा कोर्स हा 22 रुपयाची पेटी आमच्या वडिलांनी आम्हाला आणलं त्याच्यावरती सुरू झालेला होता. सगळ्यात स्वस्त मिळणारं तेच वाद्य आणि ते वाद्य आपल्याला आपण सांगावं आणि त्यांनी ऐकावं अशा प्रकारचं नातं त्या वाद्याशी पटापट जुळवता येतं. तिथे ते आम्हाला पूर्ण वाटतं. आम्ही गंधार दाबला तर गंधारच वाटतो. पुष्कळ सतार हातात घेतल्यानंतर
पुष्कळा सुरेलपणा हा पडद्या आडच राहतो एखाद्या बाईसारखा. नुसता पडद्यावरच हात गेलेला असतो, पडद्याच्या आतला सूर जो आहे तो बाहेर येतच नसतो. असंही होत असतं किंवा गज चालू असताना तो सूर सुद्धा गजभर कुठेतरी लांब राहिलेला आणि सारंगी झालो. पूर्ण आणि अपूर्ण याला काय अर्थ आहे मला कळत नाही. माझ्या हातात सारंगी दिली तर सारंगी इतकं बेकार वाद्य नाही असंच सगळेजण म्हणायला. मी कधी वाजवलेलीच नाही. वाजवतो कोण याला महत्व आहे. चांगल्यातला चांगला सुरात लागलेला तबला सुद्धा बेताल वाजवेल ना मनुष्य, त्याला काही कठीण नाही आहे. तबलजी म्हणणारे सुद्धा बेताल वाजवतात पुष्कळ वेळेला, इतरांची कशाला गोष्ट. तर सुरेल वाद्य वाजवायला तो कान असला की वाद्य असला तर ज्याच्यात अपूर्णता आहे ते वाद्य सुद्धा पुरवतं. पेटीबद्दल काही ना काहीतरी असे गैरसमज होते, तो बाजाचा आहे, ते भिकाराचा आहे असे पुष्कळ लोक ते सिद्ध करायला नाही, पण त्याच्यामध्ये ते अमुक निघतात अमुक निघतात. मी म्हणतो तुम्ही कशाला सांगता. संगीतामध्ये एक आहे, चर्चेने सिद्ध करण्यासारखी संगीत ही गोष्टच नाही. तुरतदान महापुण्य जो कंठ करकवत आहे, जो गाऊन दाखवतो, जो वाजवून दाखवतो. गोविंदांनी तुम्हाला अर्धा तास झुलवलं पेटीमध्ये की पेटी यशस्वी झाली हाच त्याचा अर्थ. आणि कोणाला जे गाण्याचे रसिक आहेत कान आहेत त्यांना, नाहीतर वाद्यांच्याबद्दल कितीतरी अपसमज होतच असतात. परत मला एकाने विचारलं की सारंगी म्हणजे म्हणाले ते एखादा पुढारी मेला की टेलिव्हिजनवर वाजवतात ते वाद्य ना. काय त्या सारंगीची अवस्था मला सांग. आपण अशा पुष्कळ गोष्टी गमतीदार करत असतो. अलीकडे तर मी अलीकडे बघायला लागलोय की कोणी निधन कोणाचं झालं तर त्यावेळेला गीता पठणच सुरू करतात. अरे रणक्षेत्रावरची गीता आहे ती, मरण क्षेत्रावर कशाला आणतात. मा मनुस्मर युद्धाचा श्लोक म्हणायचं आणि ते आडवं पडलेलं काय काहीतरी खुळास. तसं ते सारंगीचं वाद्य इतकं चांगलं वाद्य की ठुमरीमध्ये सारा श्रृंगार तुमच्या डोळ्यापुढे उभं करणारं वाद्य. कोणाच्या मरणानंतर टॅ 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 करून तो वाजवत. साध्या सुद्धा माणसाला वाटत होती कोणी मेलं की त्याचं हे वाद्य दिसतं बोलतो. मुंशीवाडी दिवशी शवपेटी का, म्हणजे ही काय फिरायला जायची गाडी नाही हे कळतं लोकांना. तसं ते वाद्य आलं रे आलं की मला तर भ्यास होतं का काय झालं आज. म्हणजे आपण मूर्खपणाने हे गाण्यात नसलेले लोक राजकारणात असतात आणि तिथून सगळं घाण करत असतात. अशा वेळेला गाण्याच्या दुनियेतली माणसं एकत्र जमली म्हणजे आपली माणसं आपल्याला भेटली असंच वाटत असतं. आज जर इथे बघायला गेलं तर मुंबई शहरातली संगीतातली सगळी रसिकता आज इथे मौजूद आहे. आणि कशाला आलेली आहे की एक उपेक्षित अशा जागेवर बसणारा आमचा पेटीवाला, त्यांनी जो त्यांना दिलेला आनंद आहे त्याच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी शोधत होती. आज निसर्गाच्या कृपेने त्याला 60 वर्ष लागलं म्हणून आपण त्याला आज अभिष्टचिंतन करण्याचा नुसतं एक काहीतरी निमित्त आपण शोधून काढलं. असं आपण 75 वर्षी काढणार आहोत हे मी त्याला आजच सांगून ठेवतो. ताशी आणि आयुष्यभर सुंदर अशा रीतीने साथ केली, गाणी वाजवली. गाणी नुसती वाजवली नाहीत तर गाण्यामध्ये रंगत भरली. रंगत अशा रीतीने भरली की आपण भरतो याची जाणीव इतर कुठल्याही मार्गाने त्यांनी लोकांना करून दिली नाही. गोविंदा पेटीला आहे हे फक्त आमच्या कानाला आणि मनाला कळायचं, डोळ्याला कळत नसे. पुष्कळ वेळेला बैठकीमध्ये गाणाऱ्यापेक्षा गाण्याच्या साथीचे लोक इतके गडबडगुंडा करत असतात की गवळ्याची त्यांना साथ चालली आहे अशा प्रकारचं काहीतरी वातावरण निर्माण होतं. तर हेही करतात. पुष्कळ वेळेला गवळ्याचा अंदाज चुकीचा असला तर त्याला दुरुस्त करायला लागतात. तेही काय बरोबर आहे असं वाटत नाही. याचं तसं केलं तर सामान्यांच्या लक्षात न आलेली चूक मुद्दा म्हणून दाखवून दिली. असं तर ग रे म ग प रे सा असा जर तो जात नसेल तर पुन्हा पुन्हा त्याला दाखवतो प वरून रे वर ये प वरून रे वर कशाला. तू तर मास्तर असते जरा. तो 55 गंधारावर येत असेल 55 एवढं गंधार आला त्याची जर इच्छा आहे त्याशी गंधाराला याची तर आपण काय त्याला जाऊ दुरुस्त करून लोकांना ह्याचं बरोबर कळलं नाही बरं का याला आमकारात असं दाखवण्याची गरज नाही. त्यामुळे साथीदारावरती पुष्कळ जबाबदारी असते. तो त्याचा स्नेही असावा लागतो. तो त्याचा अत्यंत चांगल्या रीतीने ह्याची मैफिल यशस्वी व्हावी असं वाटणारा शुभचिंतक असावा लागतो. जसं ज्या गवळ्याला माझी बैठक चांगली व्हावी असं वाटतं तितकंच त्याच्या साथीदाराला ती चांगली व्हावी असं वाटलं पाहिजे. कारण हा सगळा टोटल एकत्र येऊन करायचा खेळ आहे. आणि खेळ कसला आहे, कैवल्यात्मक स्वरूपाचा खेळ. गोविंदाची पेटी वाजवली आम्ही ऐकली म्हणजे काय ऐकलं असं जर कोणी विचारलं तर शब्दाने काही सांगता येत नाही. आणि जगामध्ये सगळ्यात मोठा आनंद कुठला असं विचारलं तर अनिर्वचनीय हा आनंद, म्हणजे ज्याला वचन नाही ज्याला शब्द सांगता येत नाही तो आनंद. तो आनंद आमच्या भारतीय संगीतात मिळत असतो. भारतीय संगीताचं वैशिष्ट्य काय सांगितलं की मला विचारलं एकाने की तुमच्या संगीतात हे चालू असतं ह्याचा अर्थ काय,
मी म्हटलं की भारतीय संगीताचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हे आहे की तिथे अर्थ नाही. आमच्या संगीताला अर्थ नाही हेच सगळ्यात मोठं आहे. व्यर्थी अधिकाचे अर्थ असे तो ज्यास दिसे त्या म्हणती पिसे. बागेश्री गायला म्हणजे काय झालं? बागेश्री गायला एवढंच झालं, बाकी दुसरं काहीही झालं नाही. यमन गायला म्हणजे काय झालं? यमन गायला हेच झालं. याच्यातून फायदा काय झाला वगैरे असं कोणी विचारायला तर त्याला गुलाब दिल्यानंतर तो त्याचा गुलकंद करायला जाईल याची खात्री बाळगा वास घ्यायच्या अगोदर. भारतीय संगीताचं हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य त्या कैवल्य स्वरूपाचं आहे. म्हणून आम्हाला लोक वेडे म्हणतात. आम्ही आजचंच गाणं ऐकून नव्हे तर 25-30 वर्षापूर्वीचं 50 वर्षापूर्वीचं गाणं ऐकून सुद्धा क्या बात आहे असं एकदम म्हणतो. आणि मला आणि गोविंदाला लगेच कळतं की अरे त्या बैठकीबद्दल आपण बोलतो. ही भाषा ही आमची एकमेकाच्या ये हृदयीचे ते हृदयी घातले असं ज्यावेळेला संगीत एकमेकाच्या हृदयातून गेलेलं असतं त्यावेळेस मला जर माझ्या आयुष्यातली श्रीमंती मिळालेले क्षण विचारले तर मी हे सांगेन की मी असामान्य ऐकलेली गाणी हेच माझ्या आयुष्यातले श्रीमंतीचे क्षण. माझ्या सुदैवानी गेल्या 50 वर्षामध्ये अतिरथी महारथी हे विशेषण ज्यांना खऱ्या अर्थाने लावलं आणि आम्हाला लावू नये त्यांनी लावलं तसं असे फार मोठे गवई इथे होऊन गेले. मी काय सांगू पैशात आणि कशात काय किंमत करायची? वजेभवांच्या दैवताला किती रुपयात मोजणार तुम्ही? अब्दुल करीम खान साहेबांचा स्वर ज्या वेळेला शर्जाला कामगत करून येऊन मिळायचा त्या स्थळाला तुम्ही तीर्थस्थळाशिवाय दुसरं काय उपमा देणार? एकेका गवयाने किती सुंदर गाय. मी या गोंदाची तुम्हाला गोष्ट सांगतो. मी होनाजी बाळ हे नाटक अनेक वेळा का बघायला गेलो की गोविंद आणि दामू हे साथीला असायचे आणि मधल्या ह्याच्यामध्ये त्या आमच्या साहित्य संघाच्या उघड्या मैदानात मध्ये पेटी गोविंदाची गोविंदाचं ऑर्गन आणि त्या दोघांचं इतकं चालायचं की ह्या नटांनी त्यातले गाण्याचे शब्द बदलले. श्रीरंगा कमला कांतामध्ये एका ठिकाणी धोंडी सदाशिव अशा दोघांचे नाव होते ते काढलं आणि दामू गोविंदा जोड असं घातलं होतं. म्हणजे दामू पारसेकर कवजी आणि गोविंदा आमचा हा असे त्याच्या नाटकातले शब्द बदलले होते. ते आम्हाला काही लोकांना कोडवड म्हटलं होतं ते आलं की आम्हाला हसूही यायचं आणि लोकांना आनंद व्हायचा. असे क्षण यांनी कितीतरी दिलेले साथीच्या ह्याच्यात दिलेले आहेत, साथ वाढवलेले दिलेले आहेत. अशा एवढं मला आत्ता बोलता बोलता आठवलं की एक रामभाऊ सहगंधरांचा मी ललत ऐकला. ब्राह्मण सभेमध्ये सकाळी ललत गायले होते. कोणीही आता ललत गायला लागलं की मला ती बैठक रामभाऊंचीच चालली असं वाटायला लागतं. इतक्या त्या ललताचा आणि रामभाऊंचा संयोग जुळू आलेला आहे. कोणी भीमपरा सुरू केला की आम्हाला बालगंधर्वांशिवाय दुसरं काही डोळ्यापुढे दिसतच नाही काय करत. त्यांना आंदण दिलेलाच राग होता तो आणि त्यांना आंदण दिलेला राग हा सगळ्या महाराष्ट्राने आपलासा केला. आता ही मुलगी पुरंदरदास गायला लागली. मी तिला सांगणार होतो की अगं तू महाराष्ट्राचा सगळ्यात लाडका राग काढलेला आहेस कानडी भजन गायला, याच्यापेक्षा एकात्मता तुला दुसरी काय पाहिजे आणखी? तर हे अशा प्रकारचं जे देणं दिलेले लोक आहेत फार प्रचंड असं दैवी देणं दिलेले लोक आहेत ते आपल्याला गरीब होऊच देत नाहीत. ते सदैव श्रीमंतच ठेवतात आपल्याला. फक्त आपल्याला ती श्रीमंती बघता आली पाहिजे नाही तर फायदा काय हा जर विचार केला तर मग ती श्रीमंती दिसणार नाही. एक चिनीमध्ये गोष्ट आहे की तुम्हाला 2 पैसे मिळाले तर 1 पैशाचं तुम्ही धान्य आणा आणि 1 पैशाचं फूल आणा. धान्य तुम्हाला जगवील आणि फूल तुम्हाला का जगायचं याचं कारण देईल. गोविंदांनी तुमच्या आमच्यासारख्या लोकांना का जगायचं याचं कारण दिलं. मालिनीबाईनी दिलं, माणिक वर्माने दिलं. म्हणून आम्ही तर यांचे कृतज्ञ राहिलेलो आहोत. म्हणून आम्ही शोधत असतो की यांचा गौरव करायची संधी कुठे शोधायची. खरं म्हटलं म्हणजे तेच आमचा गाऊन आमच्या कानांचा आणि आमच्या मनाचा गौरव सतत करत असतात. ते आम्हाला असं भासवत असतात की तुम्ही आत म्हणून आम्ही गातोय. हे खरं खरं नसतं. मी तुम्हाला सांगतो आपण उगीच खोटे स्वतःबद्दल समजूत करून घेण्याचे कारण नाही आहे. आपण त्यांच्याबद्दल उलट ऋणी राहायला पाहिजे की इतकी श्रीमंती मंडळी देतात. 1 पैशाचं धान्य आणण्याचं जे काम आहे त्याच्यासाठी गोविंदाने आयुष्यभर एका विसंवादी वातावरणात नोकरी केली पोलीस खात्यात. गोविंदाला आधी त्या पोलीस खात्याच्या कचेरीत आत घेतला कसा एवढ्याशा माणसाला येतोनच मला शंका आहे. परंतु कदाचित त्यावेळेला एखादा पोलीसचा माणूस पेटीचा प्रेमी वगैरे असला पाहिजे. कारण माझा त्याच जोरावरती ज्या इमारतीमध्ये गोविंदा नोकरीला होता त्याच पोलीस हेडक्वार्टर्समध्ये पु ल देशपांडेंची सुद्धा सेवा घडलेली आहे. तिथे मीही कारकून होतो 3 महिने. पण 3 महिन्याच्या वरती मला टिकाव धरता आला नाही आणि गोविंदाने 33 वर्ष तिथे टिकाव धरला आणि पोलीस खात्यामध्ये राहून सुद्धा सुरांचं प्रेम ह्या माणसाचं एवढं टिकून राहिलं. त्याआधी आपलं महाराष्ट्राचं पोलीस खातं सुद्धा किती रंगेल आणि रसिक असलं पाहिजे हे तुम्ही बघा. महाराष्ट्राच्या पोलीस खात्याचं कौतुक करायला पाहिजे की एका गाणाऱ्याचं गाणं महाराष्ट्रातल्या पोलिसांनी पायाखाली तुडवलं नाही. तिथे त्यांनी नोकरी केली. ती नोकरी ते जे कीप द पॉट बॉइलिंग म्हणतात ज्याला
चूल धगधगती ठेवण्यासाठी जी नोकरी लागत असते ती केली आणि ती चूल धगधगती गोविंदांच्या पत्नीने केली. आज सगळा गोविंदाचा सत्कार चालू असताना त्या मनात म्हणत असतील तुम्हाला वाटतं एवढा मनुष्य नाहीये, जराशी भाकरी करपली काय आगा डोक्यावरती घेतात सगळं, तर असं त्यांच्या मनात विचार येतच असले पाहिजेत. त्या काही सांगणार नाहीयेत, परंतु हे मी एवढ्यासाठी म्हटलं सांगू नये बरं का. ते चालू असताना त्यांची संगीत साधनात आली. आम्हाला गोविंद आणखी अनेक वर्ष असे उत्तम प्रकृतीमध्ये मानसिक उत्तम अवस्थेमध्ये कशाला हवेत, आमच्या स्वार्थासाठी हवेत. आम्हाला चांगली गाणी ऐकायची आहेत आणि चांगलं गाणं उजव्या बाजूला गोविंद असल्याच्या डावला गोविंद असल्याच्या आम्हाला ऐकायलाच मिळत नाही अशी आमच्या मनाची धारणा त्यांनीच करून दिलेली आहे. त्या अपराधाबद्दल त्यांनी त्यांना उत्तम अशा प्रकारचं आयुरारोग्य लाभलं पाहिजे. आज 60 वर्षी त्यांच्या मी त्यांच्यापेक्षा एक सप्तक वर्षांनी वडील आहे. ते 60 असेल तर तो 60 असेल तर मी 67 आहे. त्यामुळे त्या अधिकाराने मी गोविंदाला आशीर्वाद देतो, आपल्या सर्वांच्या तर्फे आपल्या सर्वांच्या मनात जो आशीर्वाद आहे तो देतो की अशाच प्रकारचे सुरांची सृष्टी निर्माण करण्यासाठी त्याला उत्तम आयुरारोग्य मिळावं, मानसिक स्वास्थ्य मिळावं आणि तुमच्यासारखा रसिक हा सदैव त्याच्या पाठीशी असावा म्हणजे तो अतिशय उत्तम वाजवेल याची मला खात्री आहे. तर असा योग येवो आणि हा आजचा हा योग आलेला आहे. या योगामध्ये त्यांनी माझी एक पंचायत करून ठेवली. मी मगाशी सांगितली की पेटीची जुगलबंदी असा शब्द वापरला आहे. कुठली जुगलबंदी? गोविंदाने एका दिवसात जेवढं वाजवलं तेवढं मी वर्षावर्षात कधी वाजवलेलं नाहीये. मी आज असं ठरवलं आहे की गोविंदा लोकांची साथ करतो, आज मी गोविंदाची साथ करणार आहे असं मी ठरवलेलं आहे. तर हा आयोजन ज्या त्यांच्या मित्रांनी केलं त्या सगळ्यांचं सुद्धा मला एक गाण्याचा प्रेमी मनुष्य म्हणून मनापासून आभार मानले पाहिजेत. असलं आयोजन करणे सोपं नाही, बसायची गैरव्यवस्था होणं हे अगदी बरोबर आहे, कारण आयोजन करणाऱ्यामध्ये गाण्या वाजवण्यातले लोक आहेत, त्यांना मात्रांचा वगैरे हिशोब बरोबर जमतो, पण असली व्यवस्था कितपत जमते याची मला खात्री आहे. त्यांनी बरीचशी गैरसोय केलेली आहे अशी माझी चांगली समजूत आहे, पण आपण गाण्यातले लोक असल्यामुळे या सुरेल वातावरणात बेसूर उमटू नये याची आपण सुद्धा दक्षता उत्तम घेणार याची सुद्धा मला खात्री आहे. कारण आज आम्ही गाण्यातले लोक बोललेले आहेत, आज आमचं काही सेशन नाही आहे आमंत्रणांनी बोललेलं आणि बांबूंच्या आड चालणार असलं काही नाही आहे. आमच्याकडे आम्ही बांबू वापरतो तो फ्लूटसाठी वापरतो, कोणाला अडवण्यासाठी वापरत नाही. तर अशा वातावरणामध्ये हे छान कौटुंबिक सोहळा झालेला आहे. या ठिकाणी मला येतं आलं, मला 67 वर्षाचं आयुष्य लाभलं याची कृतज्ञता वाटावी अशा प्रकारचा आजचा हा क्षण आहे असं मी सांगतो. आणि गोविंदाचा पुढलं आयुष्य, त्याच्या कुटुंबियांचं पुढलं आयुष्य, त्याचं कौटुंबिक सुख हे सगळं वर्धिष्णू राहो, उत्तम चांगलं हो असा मी त्याला आशीर्वाद देतो. आणि मला हा बहुमान देऊन पीटीवर असल्याचं पुन्हा एकदा जगाला सांगितल्याबद्दल आभार मानून मी माझं भाषण संपवतो. पोलंच्या त्या रसाळ Thank you.
Thank you.
का Thank you.
Thank you.
Thank you.